आता या भागामध्ये आपण याला रंगकाम करणार आहोत। रंगकाम करण्यासाठी मी कॅमल आर्टिस्ट वॉटर कलर केक्स ही रंगपेटी घेतलेली आहे। त्यानंतर पाणी आहे आणि या प्रकारचे 5 नंबरचे 2 ब्रश आहेत। 5 नंबर आणि 1 नंबरचा ब्रश जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करू शकता। मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ब्रश पुसण्यासाठी एक सुती कापड घ्यायचं आहे। चला तर मग सुरुवात करूया। विद्यार्थी मित्रांनो, आपण बादली निळ्या रंगाची करणार आहोत। इथे हा कोबाल्ट ब्ल्यू म्हणजे आकाशी निळा आणि हा पर्शियन ब्ल्यू म्हणजे डार्क निळा हे रंग इथे घेतलेले आहेत। इथे मी डार्क रंग घेतलाय निळा आणि इथे या बाजूला देतोय। विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरही करा। आता मी हा निळा घेतलाय। एकदम अलगदपणे हे रंग लावायचे आहेत। आता पाणी घेतोय ब्रश मध्ये आणि हा कलर पुढे फिकट करतो। या पद्धतीने आता इथे डार्क कलर का आलाय तर या बादलीवर डाव्या बाजूने प्रकाश आलाय, म्हणून इथली जी बाजू आहे ती गडद डार्क झालेली आहे। विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावं आणि शेअरही करावं। इथे फिकट रंग किंवा फिकट भाग दाखवण्यासाठी मी पेपरचा पांढरा भाग सोडलेला आहे। इथे वॉटर कलर मध्ये पांढरा रंग मी घेतलेला नाही। या पद्धतीने हा रंग इकडे फिकट करायचा आहे। या कलरचं वैशिष्ट्य असं आहे, याच्यामध्ये जर पाणी जास्त घेतलं तो कलर फिकट होतो, पाण्याचं प्रमाण कमी केलं तर तो डार्क होतो।
विद्यार्थी मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलं असेल, या बाजूला आपण इथे डार्क केलंय, या बाजूला लाईट केलंय, इथे लाईट केलंय आणि या बाजूला डार्क केलंय. इथे एकदम फिकट असा रंग द्यायचा, ब्ल्यू कलर. आता या बकेटच्या कलरला थोडं वाळू द्यायचंय, तोपर्यंत आपण भोपळ्याचं काम करूया. हा हळदी पिवळा आणि हा निळा एकत्र केलेत मी, त्याच्यामध्ये थोडा ऑरेंज घेतला. तो हिरवा कलर घेऊ नका. या पद्धतीने आता आपण हा जो मग आहे त्याला लाल करणार आहोत. रेड कलर घेतलाय मी. हीच प्रोसेस आपल्याला इथे करायची. इथे डार्क आणि पुढे फिकट फिकट पाणी वाढवत जायचे, तो फिकट होत जाईल. हा जो क्रिम्झन रेड आहे तो आपण डार्क करण्यासाठी इथे वापरूया. आता इथे द्यायचं आहे. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं असं व्यवस्थित. हा जो डार्क आहे आपल्याला या बाजूने घ्यायचा आणि हा देखील मिक्स करून घ्यायचा. डार्क, हा डार्क इथे येईल आणि हा जो फिकट रंग आहे त्याच्यामध्ये पाणी जास्त घ्यायचं आणि तो असा कडेने द्यायचा. या पद्धतीने आता आपण हा क्रिम्झन रेड आणि हा जो ब्ल्यू आहे तो एकत्र केलाय, जांभळा तयार झालाय आणि तो जांभळा आपण खाली पडछायेसाठी वापरणार आहोत. या पद्धतीने थोडा या जांभळ्यामध्ये या हिरव्याचा परावर्तित प्रकाश पडलाय असं दाखवूया. या पद्धतीने आता याला आपल्याला वाळू द्यायचंय. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला याला फिनिशिंग द्यायची आहे. एकदम पॉइंटेड ब्रश घ्यायचा आहे किंवा या 5 नंबरच्या ब्रशने याला थोडक्यात म्हणजे याला स्केच पेनने आउटलाईन करता
याच रंगाने, समजा आता बादली निळ्या रंगाची आहे, तर निळ्या रंगानेच असं याला बॉर्डर करायची आहे, आउटलाईन करायची आहे नकळत. तर मी हा क्रिम्झन रेड आणि हा ब्ल्यू एकत्र केला, तो अजून डार्क होईल, म्हणजे या डार्क भागामध्ये आपल्याला बॉर्डर करता येईल. आता इथे बॉर्डर करायची आहे, या पद्धतीने इथे याची सावली दाखवायची आहे, या पद्धतीने इथे खाली आणि इथे आता याच ब्ल्यू कलरला थोडा लाईट करायचं पाणी घेऊन आणि या बाजूने या कडीवर अशी शॅडो दाखवायची या पद्धतीने, आणि इथे डार्क करायचे या पद्धतीने. आता हा जो हिरवा रंग आहे भोपळ्याचा, थोडा मी काय केलं, डार्क केलाय आणि त्याला सुद्धा आउटलाईन केली, आणि लगेच त्याला असं पाणी घ्यायचं थोडं ब्रशमध्ये आणि अशी मिक्स करायची. ब्रश घासायचा नाही, तर एकदम अलगदपणे त्याला फिरवायचं आहे या पद्धतीने. आता आपल्याला लाल रंग घ्यायचा, थोडासा पातळ करायचा, थोडा क्रिम्झन घेतो मी आणि अशी आउटलाईन करायची याला. ब्रश ओला करायचा, हा कलर असा मर्ज करून घ्यायचा. या पद्धतीने आता अशी आउटलाईन करायची इथे आणि मर्ज करून घ्यायचा हा कलर. थोड्याचा निळ्या रंगाचा याच्यावर रिफ्लेक्शन परावर्तित प्रकाश पडणार आहे, म्हणून इथे थोडा हा रंग मी काय केला, डार्क केला या पद्धतीने. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर सेपरेट बादली कशी काढावी सोप्या पद्धतीने, त्याचं रेखाटन कसं करावं याचे भरपूर व्हिडिओ आहेत, ते पहा. आणि यापुढेही आपण स्वतंत्र असे व्हिडिओ पुन्हा बनवणार आहोत. या पद्धतीने जवळची सावली गडद दाखवा आणि दूरची सावली अशी पुसटशी फिकटशी झालेली दाखवा. या मगचाही यावर असा परावर्तित प्रकाश पडलेला आहे, म्हणून बादली थोडीशी अशी लालसर आपल्याला इथे दाखवावं लागणार आहे या पद्धतीने. अशा प्रकारे
हे वस्तुचित्र ऑब्जेक्ट ड्रॉइंग आपण वॉटर कलर केक्स या माध्यमामध्ये रंगवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर पोस्टर कलर, ऑइल पेस्टल, कलर पेन्सिल, पोस्टर कलर, वॉटर कलर, आर्टिस्ट वॉटर कलर अशा वेगवेगळ्या माध्यमामध्ये मी हे ऑब्जेक्ट ड्रॉइंग रंगवून दाखवलेलं आहे. तुम्हाला जे माध्यम सोपं वाटतं त्या माध्यमामध्ये आपण प्रॅक्टिस करा आणि त्याच माध्यमामध्ये फायनल पेपरलाही काम करावं. आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर मला कमेंट करून कळवावं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावं, शेअर करावं आणि चॅनलला सबस्क्राईब करावं. विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या दोन्ही परीक्षेचा ऑब्जेक्ट ड्रॉइंगसाठीचा अभ्यास आपण सेपरेटली करणार आहोत. मगचं ड्रॉइंग कसं करायचं एकदम इझिली, बकेटचं ड्रॉइंग कसं करायचं, वेगवेगळ्या फळभाज्याचं ड्रॉइंग कसं करायचं ते आपण आता पुढच्या भागात पाहूया.